अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ। नमस्कार, धनश्रीज रेसिपी अँड लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार म्हणजेच दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार देवघर कसं असावं, कुठे असावं, त्याचबरोबर देव्हाऱ्यात कुठले देव ठेवायला हवे आणि कुठले देव ठेवायला नको याविषयी आपण अगदी सविस्तर माहिती घेणार आहोत। तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। देवघर किंवा देव्हारा हा प्रत्येकाच्या घरी असतोच आणि तो अत्यावश्यक आहे आणि देवघर हे प्रत्येकाच्या घरी असायलाच हवं। कारण ज्या घरात देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानवत मानलं जातं आणि आई वडिलांपासून जरी मुलगा स्वतंत्र राहत असला तरी त्याला आपल्या कुटुंबात स्वतंत्र देव्हारा आवश्यकच असतो। कारण नित्य देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारचं असुरी जीवनच ठरतं। म्हणून प्रत्येकाच्या घरी देव्हारा किंवा देवघर हे असायलाच हवं असतं आणि ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा चतुर्भुज विष्णूंचाच संसार असल्यामुळे शांती समाधानाचा असतो। त्याचबरोबर ज्या संसारात ईश्वराची नित्य पूजा अधिष्ठान नसते तो एक प्रकारे चतुष्पादाचा म्हणजेच पशुतुल्यच ठरतो आणि कुटुंबाचे सर्व दैनंदिन व्यवहार हे ईश्वर साक्षीनेच व्हायला हवे असतात। म्हणून देव्हारा किंवा देवघर हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे। तर देवघराची दिशा कुठे असावी म्हणजे कुठल्या ठिकाणी आपण देवघर ठेवायला हवं, तर ईशान्य कोपरा म्हणजेच ईशान्य दिशेला ईश्वराचं हे मूळ अधिष्ठान ईशान्य दिशेला असल्यामुळे देवघराची योग्य जागा ही ईशान्य कोपऱ्यातच असते। त्यामुळे कुटुंबात सर्व सुखप्राप्ती व ऐश्वर्य लाभ होतो। त्याचबरोबर पूर्वेला देखील तुम्ही ठेवू शकता देव्हारा, कारण वास्तूच्या पूर्व दिशेस देवघर असल्यास ऐश्वर्य प्रतिष्ठा लाभ मिळतो। आणि त्याचबरोबर आग्नेय दिशा, तर वास्तूच्या आग्नेय दिशेस देवघर असल्यास होम हवनाशिवाय बाकी उपासना निष्फळ ठरतात। म्हणून सर्वोत्तम दिशा म्हणजे ईशान्य दिशा ईशान्य कोपरा, त्या ठिकाणी जर तुम्हाला शक्य होत असेल तर त्या ठिकाणी नक्कीच देवघर तुम्ही त्याची स्थापना करू शकतात किंवा देवघर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकतात किंवा मग पूर्व दिशेला देखील तुम्ही देवघर ठेवू शकतात। त्याचबरोबर दक्षिण दिशा, तर वास्तूच्या दक्षिण दिशेस देवघर असल्यास शत्रुपीडा वाढते आणि दक्षिण दिशेला देवघर नसावं। त्याचबरोबर जर नैऋत्य दिशेला देवघर असेल तर वास्तूच्या नैऋत्य दिशेस देवघर असल्यास शत्रुपीडा पिशाच्य पीडा तसेच अतिशय पीडादायक असं सर्व काही घडत असतं, म्हणून नैऋत्य दिशेला देखील नसावा। आणि त्यानंतर पश्चिम दिशा, तर पश्चिम दिशा ही ऐश्वर्य व धनाची हानी होते आणि प्रतिष्ठेची देखील हानी होते। म्हणून ईशान्य दिशा हा सर्वोत्कृष्ट असा पर्याय आहे। वायव्येस असल्यास रोगबाधा होते आणि उत्तर दिशेला जर देव्हारा असेल तर वास्तूच्या उत्तर दिशेस देवघर असल्यास धनलाभ होतो, कारण उत्तर दिशा ही कुबेरची दिशा मानली जाते। म्हणून उत्तर दिशेला देवघर असल्यास ते धनलाभाचे योग येतात आणि सुख संपत्ती समृद्धी भरभराट होत असते। जे तुमचं लक्षात आलंच असेल की ईशान्य किंवा पूर्वेला तुम्ही देवघर ठेवू शकतात। जर तुम्हाला सहजासहजी शक्य होत असेल किंवा वास्तूमध्ये जर ईशान्य कोपरा तुम्हाला मिळत असेल देवघरासाठी तर ईशान्य कोपऱ्यातच देवघर ठेवायचं आहे। आणि जर ईशान्य कोपरा नसेल शक्य होत तर मग कमीत कमी आपण पूर्व दिशेला देखील देव्हारा आपला ठेवू शकतो। त्याचबरोबर देव्हारा हा शयनगृहात नसावा, हे अगदी योग्य असलं तरी बहुतांश लोकांच्या म्हणजे काही ठिकाणी लहान रूम असतात तर त्या ठिकाणी शक्य होत नाही। म्हणजे देव्हाऱ्यासाठी सेपरेट असा रूम नसतो, तर कमी जागेमध्ये जर आपण देव्हारा ठेवणार असू तर त्यावेळेला मग त्या ठिकाणी आपण काहीतरी तिथे पार्टिशन करून घ्यायचं आहे किंवा कमीत कमी पडदा तरी लावायचा असतो। आणि पूजाघराच्या वरती किंवा खाली शौचालय नसावं। त्याचबरोबर पूजाघराचा रंग शक्यतो फिक्कट पिवळा असावा आणि पूजाघरातील आग्नेय कोपऱ्यात दीप किंवा मग लाल रंगाचा जो झिरो बल्ब असतो तो देखील नित्य चालू असावा। आणि हवन देव्हाऱ्याच्या आग्नेय कोपऱ्यात करायचं असतं, कारण आग्नेय कोपरा हा अग्नितत्वाचा असतो आणि हवन करताना पूर्वेकडे तोंड करून करायचं असतं। त्याचबरोबर देवाचे फोटो दक्षिण भिंतींना लावू नये आणि पूजाघरात हिंस्र प्राणी पशु पक्षी महाभारतातील युद्ध प्रसंगाचे जे चित्र असतात तर ते देखील लावू नये आणि देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी। त्याचबरोबर पूजाघराच्या
प्रवेशद्वारासमोर देवांचे फोटो लावू नये आणि पूजा घरास उंबरठा हा आवश्यकच असतो. म्हणजे ज्या ठिकाणी आपण देव्हारा ठेवलेला आहे तर त्या ठिकाणी तो जो रूम असेल तर त्याला उंबरठा हा असायलाच हवा असतो. आणि देव्हाऱ्याच्या वरती म्हणजे जे लॉफ्ट असतात तर तिथे त्या माळ्यावर इतर कुठल्याही वस्तू ठेवू नये आणि असल्यास तर तो वापरू नये. आणि देवघराची म्हणजे तो जो वरती माळा असतो तर तो माळा नसावाच आणि असला तर तो मग शक्यतो वापरायचा नाही. आणि देवघराची द्वारे ही उत्तर किंवा पूर्वेस असावी. म्हणजे देवघर असेल तर त्याचं जे दरवाजा असेल तर तो उत्तर किंवा मग पूर्वेला असायला हवा. पूजाघर भिंतीत कोरून करू नये, कारण बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की जे भिंत असते तर भिंतीमध्येच देव्हाऱ्याचा आकार करून तिथेच 3-4 पायऱ्या अशा मध्ये केलेल्या असतात. म्हणजेच भिंतीमध्ये देव्हारा केलेला असतो तर तसा देखील नसावा. आणि त्याचबरोबर पूजा घरात अडगळीच्या वस्तू ठेवू नये आणि कपाटे दक्षिण व पश्चिम दिशेस असावी. आणि प्राचीन मूर्त्यांचे जे अवशेष असतात तर ते पूजा घरात ठेवू नये. म्हणजे प्राचीन ज्या मूर्त्या असतील तर ते कधीतरी थोड्या खंडित वगैरे झालेल्या असतात तर तशा देखील पूजा घरात ठेवायच्या नाही. आणि त्याचबरोबर देव्हारा संपूर्ण भिंतीस अगदी चिकटून ठेवू नये. म्हणजे भिंतीपासून देव्हारा हा थोड्या पुढे ठेवायचा आहे. म्हणजे थोडं डिस्टन्स त्याच्यात ठेवायचं आहे, थोडा अंतरावर देव्हारा ठेवायचा असतो, अगदी भिंतीला लागून ठेवायचा नाही. आणि देवघराचं स्वरूप हे कसं असावं तर देवघर म्हणजे कसला असायला हवा तर देवघर हे शक्यतो लाकडीच असायला हवं. आणि त्याचबरोबर ते शिसम किंवा मग सागाच्या लाकडापासून बनवलेलं असेल तर अतिउत्तम. आणि पण बऱ्याच ठिकाणी आपण आता पाहतो की लाकडाचे देव्हारे काहींच्या घरी असतातच, तर ती चांगली गोष्ट आहे. लाकडाचा जर तुम्ही देव्हारा घेतलेला असेल अगोदर तर छानच आहे. आणि जर नवीन घेणार असतील म्हणजे ज्यांनी अजून देव्हारा घेतलेला नाही आहे तर ते जर देव्हारा घेणार असतील तर शक्यतो लाकडाचाच घ्यायचा असतो. पण जर तुमच्याकडे अगोदरपासूनच ॲक्रेलिकचा किंवा मग मार्बलचा देव्हारा असेल तर तो जसा आहे तसा फक्त व्यवस्थित त्याला देवांची रचना आहे तर ती योग्य प्रकारे करण्याचा प्रयत्न करायचा. कारण अगोदरचा देव्हारा असेल आणि पुन्हा दुसरा देव्हारा घ्यायला म्हणजे ते योग्य नाही आहे. कारण तो आधीचा देव्हारा मग तो कुठे टाकणार. त्यापेक्षा जर तुम्ही अगोदरचा तुमच्याकडे असेल तर तोच तुम्ही वापरू शकतात. पण जी देवांची रचना आहे तर त्याच्यात थोडेफार काही बदल तुम्ही करू शकतात. आणि जर तुम्ही नवीनच घेणार असतील तर नक्कीच मग तो लाकडाचा घ्यायचा आहे आणि सागाच्या लाकडापासून बनवलेला असेल तर जास्तच चांगलं. आणि त्याचबरोबर घराला जसं आपल्या घराला आय आणि व्यय असतो त्याचप्रमाणे देवघरालाही असतो. तर देवघराचा जो आय आणि व्यय आहे तर तो कसा असतो की 17x17 असायला हवा किंवा मग 21x21 इंच किंवा 25x25 इंच या मापात असायला हवं असतं. आणि देवघराला 3 किंवा 5 पायऱ्या असायला हव्यात. म्हणजे जे काही समजा तुमचं जर अगोदरचं देवघर असेल आणि त्याला जर पायऱ्या नसतील, कारण पूर्वी पायऱ्या वगैरे असं काही नसायचं, अगदी प्लेन असायचे ते, तर मग तुम्ही लाकडाच्या देखील ते बनवून घेऊ शकतात पायरी. ते माप त्या पद्धतीने घेऊन त्याच्यात 3 किंवा 5 पायऱ्या जशा त्यात बसतील त्याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकतात. तर देवघरातील देवांची रचना कशी असावी. देवघरातील पहिल्या पायरीवर देवघराच्या म्हणजे सर्वात वरच्या पायरीवर अगदी मधोमध श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असावा आणि फोटोसमोर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असावी. किंवा मग मूर्ती असेल तरीही चालेल किंवा फक्त फोटो असेल तरीही चालेल. आणि स्वामींच्या डाव्या बाजूस श्री कुलदेवीचा फोटो असावा आणि श्री स्वामींच्या उजव्या हाताच्या बाजूस श्री कुलदेवतेचा फोटो असावा. दुसऱ्या पायरीवर दक्षिणेस श्री कुलदेवीचा टाक आणि त्या शेजारील उजव्या बाजूस श्री कुलदेवतेचा टाक आणि त्याच्या उजव्या बाजूला श्री भैरवांचा टाक असायला हवा. म्हणजे टाक असतात आपल्याकडे कुलदेवीचा कुलदेवतेचा, तर ते टाक त्या पद्धतीने दुसऱ्या पायरीवर ठेवायचे आहेत. आणि तिसऱ्या पायरीवर दक्षिणेस श्री गणपतीची डाव्या सोंडेची मूर्ती असावी. देव्हाऱ्यामध्ये गणपतीची स्थापना करतो आपण तर त्यावेळेला डाव्या सोंडेचाच गणपती ठेवला जातो. कारण उजव्या सोंडेचा गणपती आपण तिथे देव्हाऱ्यामध्ये आपल्याकडून तेवढे नियम वगैरे व्यवस्थित पाळले जाऊ शकतात की नाही, म्हणून गणपतीची मूर्ती ही डाव्या सोंडेचीच आपण देव्हाऱ्यात पूजा करत असतो. तर दक्षिणेस गणपतीची मूर्ती ठेवायची आणि त्यांच्या उजवीकडे बाळकृष्ण ठेवायचा आहे. म्हणजे लक्षात घ्या, दक्षिणेस तिसऱ्या पायरीवर दक्षिणेस श्री गणपतीची डाव्या सोंडेची मूर्ती ठेवायची आणि त्यांच्या
उजवीकडे म्हणजेच गणपती बाप्पांच्या उजवीकडे बाळकृष्ण यांची मूर्ती असायला हवी आणि त्यांच्या उजवीकडे म्हणजेच बाळकृष्णाच्या उजव्या हाताला एका छोट्या वाटीमध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असायला हवी आणि अन्नपूर्णा माता तुम्ही अशीच ठेवलेली असेल तर अशी कधीही ठेवायला नको, कारण अन्नपूर्णा माता ही छोट्या वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आणि तांदळातच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आणि मूर्ती ठेवताना ती अगदी नुसती वरती ठेवायची नाही, तर ती थोडी मध्ये ठेवायची आणि मग त्याच्यावर थोडे तांदूळ असतील असं ठेवायचं आहे. कारण काही ठिकाणी काय होतं की तांदूळ घेतात आणि त्यावर सरळ वरती अन्नपूर्णा माता ठेवतात, पण तसं नाही करायला हवं. थोडं मध्ये ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती असायला हवी आणि अन्नपूर्णा मातेची जी पळी असते तर त्या पळीवर देखील तांदूळ थोडे टाकायचे असतात. तर बाळकृष्ण ठेवलेला असतील तर त्यांच्या उजव्या बाजूला आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची असते आणि दर पौर्णिमेला त्यातील जे तांदूळ असतात म्हणजे आपण अन्नपूर्णा माता तांदळात ठेवायची आहे आणि ते जे तांदूळ असतात तर ते पौर्णिमेला त्यातील तांदूळ बदलवून निर्माल्याच्या तांदळांची खीर बनवून त्याचा प्रसाद घ्यायचा. उजव्या बाजूस म्हणजेच अन्नपूर्णा मातेच्या उजव्या बाजूला आपल्याला महादेवांची पिंड ठेवायची आहे. तर शिवलिंग ठेवताना कधीही तिथे नंदी किंवा नाग असायला नको, म्हणजे नंदी आणि नागाशिवाय असलेली शिवलिंग आपल्याला तिथे स्थापित करायचं आहे. तर शिवलिंग हे फक्त आणि फक्त शिवलिंगच असायला हवं. तर मग ते तुमच्याकडे जे शिवलिंग असेल म्हणजे पितळी असेल, पारद शिवलिंग असेल, म्हणजे तुमच्याकडे जे शिवलिंग असेल ते तुम्ही ठेवू शकतात. फक्त एवढंच की शिवलिंगाला नाग आणि नंदी नसायला हवा. त्याचबरोबर चौथ्या पायरीवर म्हणजे 5 पायऱ्या देव्हाऱ्यात असतील तर ते आता चौथ्या पायरीवर कशा पद्धतीचं आपण ठेवायचे आहेत देव ते पाहूया. तर देवांची रचना ही चौथ्या पायरीवर पूर्वापार चालत आलेले जे पितरांचे टाक असतात तर ते ठेवायचे आहेत आणि पितरांचे टाक जर तुमच्याकडे अगोदरपासूनचे असतील तरच ते तुम्ही ठेवायचे आहेत किंवा नवीन बनवायचे नाही जे पूर्वापार चालत आले असेल, कारण काहींच्या घरी त्या रूढी परंपरेनुसार आलेले असतात तर ते तुम्ही चौथ्या पायरीवर ठेवू शकतात. त्यानंतर 5व्या पायरीवर दक्षिणेकडे पिवळ्या किंवा गुलाबी रंगाच्या आसनावर श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि याच 5व्या पायरीवर पांढऱ्या रंगाच्या आसनावर श्री महामृत्युंजय यंत्र असेल तर ते उत्तरेकडे ठेवायचं आहे आणि देवघरामध्ये श्री स्वामींच्या उजवीकडे घंटी आणि डावीकडे शंख ठेवायचा आहे. शंख ठेवताना तो पूर्व पश्चिम ठेवायचा आहे आणि यंत्रे ही देवतांची आसनं असतात म्हणून ती उभी करून ठेवू नये, तर ती म्हणजे ती उभी न ठेवता आपण अशी जमिनीशी समांतर असतील अशा पद्धतीने ती ठेवायची असतात. तर स्वामी समर्थ केंद्रानुसार अशा पद्धतीने देवांची रचना करायची असते. आणि त्याचबरोबर आपल्याकडे अजूनही दुसरे फोटो असतात, जसं की लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल किंवा मग महालक्ष्मी मातेचा असेल किंवा दत्तात्रयांचा असेल आणि किंवा अजून दुसरा कुठला फोटो असेल तर तो तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या पहिल्या पायरीवर जिथे आपण फोटो ठेवलेला असतो तर त्या ठिकाणी तुम्ही लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल तो देखील ठेवू शकतात किंवा दत्तात्रयांचा फोटो असेल किंवा अजून कुठला फोटो असेल तर तिथे तुम्ही तसं ठेवू शकतात. आणि त्या व्यतिरिक्त जर अजून तुमच्याकडे दुसऱ्या कुठली मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही ठेवू शकतात देव्हाऱ्यात, पण ती कुठे ठेवायची की ज्या ठिकाणी आपण गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता ठेवलेली आहे आणि महादेवाचं शिवलिंग ठेवलेलं आहे तर त्या पायरीवर तुम्ही ठेवू शकतात. पण ते ठेवताना जे आपण शिवलिंग ठेवलेलं आहे तर त्याच्या अलीकडेच आपल्याला ते देव ठेवायचे आहेत. म्हणजे तुमच्याकडे जे आधीचे कुठले देव असतील, विठ्ठल रुक्मिणी असेल किंवा अजून कोणतेही देव असतील तर ते तुम्ही ठेवू शकतात. फक्त ते महादेवाच्या अलीकडेच ठेवायचे आहेत. म्हणजे महादेवाचं जे सर्वात शेवटी आपलं शिवलिंग असायला हवं हे लक्षात घ्यायचं आहे. आणि शिवलिंग हे आपण उत्तर दिशेला ठेवायचं आहे. म्हणजे जे पाणी तिथून वाहत असतं आपण जेव्हा अभिषेक करतो तर ते जे टोक असतं तर ते उत्तर दिशेला हवं. आणि सुरुवात आपण गणपतीला पहिल्यांदा आपण गणपतीची स्थापना करतो आणि ते जे तुमच्याकडे देव असतील तर ते मध्ये तुम्ही ठेवू शकतात आणि सर्वात शेवटी शिवलिंगच असायला हवं हे लक्षात असू द्या. तर अशा पद्धतीने आपल्याला देवांची रचना करायची असते. आणि त्याचबरोबर कलश स्थापना केलेली असेल, कलश स्थापना देव्हाऱ्यात असायलाच हवी. आणि त्याचबरोबर तुम्ही कुलदेवीचा कलश ठेवलेला असेल देव्हाऱ्यात आणि जर नसेल ठेवलेला तर कुलस्वामिनी मातेचा कलश हा प्रत्येकाने नक्कीच भरायचा आहे.
तर कलशाची स्थापना ही ईशान्य कोपऱ्यात करायची आहे, ईशान्य दिशेला करायची आहे. म्हणजे देव्हारा असेल तर तिथे ईशान्य साईडला, आणि समई असेल तर समई दिवा हे आपण आग्नेय कोपऱ्यात लावत असतो. आग्नेय कोपरा हा अग्नितत्वाशी निगडीत आहे, म्हणून आपण ते दिवा असेल, समई, निरांजन जे काही तुम्ही लावत असेल तर ते आपण आग्नेय कोपऱ्यात ठेवायचं असतं. तर अशा पद्धतीने आपण देवांची रचना अगदी व्यवस्थित करायची असते. देवघरात काय ठेवू नये याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. तर हा व्हिडिओ खूप जास्तीचा मोठा होईल, म्हणून पुढचा व्हिडिओ देखील तुम्ही पाहायला विसरू नका. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकतात. म्हणजे मला जे माहिती आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. आणि या अगोदर आपण बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका आणि ते व्हिडिओ देखील नक्कीच पहा. आणि आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.